नमस्कार. प्रुडंट मीडियाच्या गजाली ह्या कार्यक्रमात आपण सर्वांचं स्वागत. गेल्या भागामध्ये आपल्यासोबत होते प्राध्यापक शाप मानव. आपण त्यांना निरोप दिला नव्हता कारण तो विषयच एवढा व्यापक होता. याही भागात आपण त्यांचं स्वागत करूया. सर, स्वागत तुमचं या कार्यक्रमामध्ये. सर, आपण गेल्या भागामध्ये श्रद्धा, अंधश्रद्धा आणि या सगळे सैद्धांतिक जो भाग होता त्याविषयी तुम्ही मार्गदर्शन केलं. हल्लीच हा एक प्रकार झाला जो ज्या प्रकाराविषयी तुम्ही लिहिलं होतं की दाभोळकरांचा जो खून झाला त्याचा तपास करत असताना पोलीस अधिकाऱ्यांनी प्लॅनचेटद्वारे त्यांच्या भूतालाच बोलवलं आणि त्याविषयी तुम्ही मटामध्ये लिहिलं होतं महाराष्ट्र टाइम्समध्ये. काय हा नेमका प्रकार होता? दाभोळकरांचा खून झाल्यानंतर महाराष्ट्र पोलिसांच्या वेगवेगळ्या टीम्स नेमण्यात आल्या. साधारणतः 22 टीम्स होत्या आणि या टीम्सनी अतिशय सखोलपणे दाभोळकरांचा खुनी कोण असू शकतो याचा तपास केला. या तपास करण्याच्या प्रक्रियेमध्ये ज्या पद्धतीने त्यांचा मर्डर झालेला होता आणि ज्या पद्धतीच्या ट्रेंड लोकांनी तो मर्डर केलेला असावा त्या सगळ्या प्रकारांमध्ये पोलिसांना कुठेही शोध लागत नव्हता. आता मी या सगळ्या गोष्टी फर्स्ट हँड जाणत असल्यामुळे मला त्यातले बरेचसे बारकावे माहीत आहेत. आणि त्यावेळेस खूप पोलिसांमध्ये एक हताशा आलेली होती. म्हणजे खरं सांगायचं झालं तर अनेक पोलीस अधिकाऱ्यांना असं वाटायला लागलं होतं त्यातले काही पोलीस अधिकारी असे होते की ज्यांचा रेकॉर्ड होता की ज्यांची एकाही केसमध्ये फेल्युअर नाही आहे. असं कसं होत आहे, असं कसं सापडत नाही आहे, CCTVमध्ये अर्धवट का असेना पण चेहरे आमच्याजवळ असताना. आणि या सगळ्या प्रकारांमध्ये जी हताशा आली त्या हताशेपोटी मग माणसं जसं सर्वसामान्यतः आपल्या घरातलं कोणी आजारी पडलं आणि तुम्ही किती अंधश्रद्धा मानणारे नसला तरी पण मग काय होतं कोणीतरी सांगतं हे करावं ते करावं ते करावं आपण करतो. त्या पद्धतीनं हा प्रकार घडलेला असावा. शेवटी पोलीस खात्यामधली जी माणसं आहेत तीही आपल्यासारख्या संस्कारातनं लहानाची मोठी झालेली असतात. पोलिसांच्या स्वतंत्र ट्रेनिंगमध्ये कुठेही अंधश्रद्धा निर्मूलन हा विषय नसतो. आता आम्ही 33 वर्ष काम करतोय, पोलीस खात्याचं बऱ्यापैकी प्रशिक्षण केलेलं आहे, पण हे कसं आमच्या प्रयत्नांमधनं त्यांच्या सहयोगातनं होतं. पण हा काही प्रशिक्षणाचा भाग नाही आहे. कायद्यामध्ये कुठेही भूताला जागा नाही, म्हणजे जुन्याही कायद्यांमध्ये नाही. आणि महाराष्ट्र सरकारनं जो जादूटोणा विरोधी कायदा पारित केलेला आहे त्यामध्ये तर नाहीच नाही, उलट भूताच्या बद्दल विरुद्ध भूमिका घेणारा तो कायदा आहे. गुलाबराव पोळ हे पुण्याचे जे पोलीस कमिशनर आहे तर त्यांच्या हाताखाली काम केलेले अभ्यंकर नावाचे एक ACP होते आणि अतिशय आपल्या क्षेत्रामध्ये गाजलेले ACP. त्यांना राष्ट्रपती पारितोषिक सुद्धा मिळालेलं आहे. त्यांचा एक कॉन्स्टेबल जो ऑलरेडी आता हे ACP पण रिटायर्ड झालेले आहेत अभ्यंकर, आणि दुसरा जो कॉन्स्टेबल होता मनीष ठाकूर नावाचा तोही रिटायर्ड झालेला आहे. पण तो या पद्धतीचे प्रकार करायचा आणि कुठेतरी यांच्या डोक्यामध्ये हा मुद्दा घुसलेला होता अभ्यंकराच्या की याने आपल्याला जी प्लॅनचेट करून किंवा भूत बोलावून माहिती पुरवली त्यामुळे आपल्या केसेस सक्सेस झाल्या. मग त्यांनी आता हे जे काही पुढे कळलं हे सगळं जे बाहेर आणलं ते आशिष खेतान नावाच्या पत्रकाराने. आता पुण्यामध्ये पत्रकार कमी आहेत का, मुंबईमध्ये पत्रकार कमी आहे का? माझा प्रत्यक्ष पोलिसांशी संपर्क असून सुद्धा मला हे कळलं नाही. त्यांना कळलं कोणत्या तरी माध्यमातून आणि ते सगळंच्या सगळं त्यांनी स्टिंग ऑपरेशनच्या माध्यमातून शोधून काढलं. तर ते जे काही आहे ते सगळं प्रकरण ते एका हताशेमधनं झालं. पण यामध्ये एक कोणीतरी पोलीस कमिशनर, आता पुण्याचं पोलीस कमिशनर म्हणजे 3rd नंबरचे कमिशनर आहेत एकूण महाराष्ट्र यंत्रणेमधले, एवढ्या वरच्या दर्जाचा अधिकारी या पद्धतीच्या तपासाला परवानगी देतो, कळत न कळत का होईना, हताश म्हणून का असेना यावर विश्वास ठेवतो, हे पोलिसांकरता अत्यंत लांछनास्पद आहे, लज्जास्पद आहे, जरी माणूस म्हणून समजून घेण्यासारखं असेल तरी. आणि सगळ्यांसाठी धडा आहे. हा, सगळ्यांसाठी तो धडा आहे. माझ्या दृष्टीनं तो एक महत्त्वाचा मुद्दा या करता आहे की मी जेव्हापासून हा कायदा होण्याची प्रक्रिया सुरू झाली तेव्हापासून आणि कायदा झाला, ऑर्डिनन्स झाला तेव्हापासून महाराष्ट्र सरकारच्या गृह खात्याच्या सारखं मागे लागत होतो की हा केवळ कायदा करून होणार नाही आहे, या कायद्यासोबत आपल्याला पोलिसांचं नीट प्रशिक्षण झालं पाहिजे. आणि ते केवळ कायद्यापर्यंत मर्यादित होऊन चालणार नाही आहे, ती या कायद्याच्या अनुषंगानं ज्या सगळ्या गोष्टी येतात, भूत म्हणजे काय, देवी अंगात येणं म्हणजे काय, इथपासून तर मंत्रतंत्र म्हणजे काय, एवढंच नव्हे तर साप चावणे, बिंचू चावणे याचे काय परिणाम होतात, हे सगळे जे मुद्दे, जे 12चे 12 कलम आहेत त्या 12 कलमांच्या अनुषंगाने येणारा संपूर्ण अंधश्रद्धा निर्मूलनाचा भाग त्यांच्या पुढ्यामध्ये प्रशिक्षणाच्या स्वरूपात आला पाहिजे. ते स्वतः अधिक कन्व्हिन्स असले पाहिजे की या सगळ्या गोष्टी खोट्या आहेत आणि त्यानंतर ते खऱ्या अर्थानं कायदा राबवू शकणार आहे. म्हणजे असा सारखा मी पाठपुरावा करत होतो, पण नुसत्या कायद्याने काही होणार, नुसत्या कायद्याने काहीच होणार नाहीये किंवा कायदा कळून सुद्धा काही होणार नाहीये. त्या कायद्यामागची जी मानसिकता लागते ती मानसिकता पोलिसांची डेव्हलप झाली पाहिजे. याकरता मी सरकारच्या मागे लागतच होतो. तो मुद्दा प्रकर्षानं अधोरेखित झाला या निमित्तानं. आणि तरी सरकारला तो महत्त्वाचा वाटत नव्हता असा नव्हता, पण पावलं उचलत नव्हते सरकार. तर मनीष ठाकूरच्या अंगामध्ये ते भूत दाभोळकरांचं बोलावलं.
ते बोलावल्यानंतर त्यांनी जी माहिती सांगितली त्याच्या आधारावर एका टीमने तपास करण्याचा प्रयत्न केला. एवढं झालेलं आहे. आशिष खेतांनी ते सगळं स्टिंग ऑपरेशनमधनं बाहेर आणलं. एवढंच नव्हे तर आशिष खेतांनी जसं माझ्यासारख्या एखाद्या ॲक्टिव्हिस्ट पत्रकारांनी केलं असतं, अंधश्रद्धा निर्मूलनाचा ज्याचा विषय आहे, मी पत्रकार म्हणून सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर काम केलेलं आहे या विषयाला धरून, तर त्या पद्धतीने त्यांनी छानपैकी त्याचा वापर केला. म्हणजे मला कौतुक वाटतं की एक बाहेरच्या माणसाने या पद्धतीने एका म्हणजे पत्रकार म्हणून केवळ काम करणाऱ्या माणसांना हे सुचावं. त्याने काय केलं की दाभोळकरांचं भूत पुन्हा त्या मनीष ठाकूरला आणायला लावलं. दौंडला राहतो हा मनीष ठाकूर आता सध्या, त्याला पुन्हा भूत आणायला लावलं आणि दाभोळकरांना काही प्रश्न इंग्रजीत विचारले. आता दाभोळकरांच्या भूताला जेव्हा इंग्रजीत प्रश्न विचारले तेव्हा त्यांनी उत्तर द्यायला पाहिजे, कारण दाभोळकरांना इंग्रजी तर चांगलं कळत होतं. पण ते इंग्रजीत उत्तरं देऊ शकले नाहीत, त्यांना प्रश्नच कळले नाहीत, कारण मनीष ठाकूरला येत नाही. आणि त्यांनी छोटीशी कॉमेंट केलेली आहे की मनीष ठाकूरला इंग्रजी येत नाही म्हणून दाभोळकरांचा भूतच हे मुळात खरं नाही आहे. म्हणजे इतकं छान एक्सपोजर त्यांनी त्या एकूण स्टिंग ऑपरेशनमध्ये केलेलं आहे. थोडक्यामध्ये या पद्धतीनं कुणाच्या अंगात भूत येऊ शकत नाही, या पद्धतीनं काही घडू शकत नाही, प्लॅनचेट वगैरे हा काही प्रकार नसतो. हे जरी सगळं खरं असलं आणि पोलिसांनी केलेलं हे कृत्य चुकीचं असलं तरी याचा अर्थ असा नाही आहे की महाराष्ट्र सरकारचा पोलिसांची संपूर्णच्या संपूर्ण चौकशी करण्याची प्रक्रिया चुकली. त्यातल्या एका टीमनी असं केलं, बाकीच्यांनी इमानीतबारे काम केलं, पण अजून दाभोळकरांचा खुनी सापडू शकलेला नाही, ही वस्तुस्थिती आहे. सर, आपण असं बघितलं की एक शहरातले जे मध्यमवर्गीय आहेत, सुशिक्षित, त्यांचा एक गोड गैरसमज असतो की अंधश्रद्धा नावाचा प्रकार जो आहे तो गावात असतो, खेडेगावात असतो, शहरात काही नसतो, आपण काही अंधश्रद्धाळू नाही. पण आपण असं बघितलं की काही आधुनिक शब्द वापरून मध्यमवर्गीयामध्ये, सुशिक्षितामध्ये, शहरी वर्गामध्ये अंधश्रद्धा आहेत. आणि त्यामध्ये मला वाटतं प्लॅनचेट हा प्रकार जो आहे तो आपल्याला भरपूर दिसतो. काय हा नेमका प्रकार आहे? आणि मला असं वाटतं तुम्ही अनेक वेळेला याचा भांडाफोडही केलेला आहे. सगळ्यात पहिले हा पहिला जो प्रश्नाचा सुरुवातीचा अर्धा जो भाग होता, सर्वसामान्य माणसांमध्ये, विशेषतः आपण जे मध्यमवर्गीय माणसं आहोत त्यांच्यामध्ये ही समजूतच आहे की ते खेड्यापाड्यातले लोक अंधश्रद्धा असतात, अडाणी लोक, गावंढळ लोक अंधश्रद्धा असतात. आम्ही सुशिक्षित लोक कसे अंधश्रद्धा नसतो. मी डेवलपासून ही मांडणी करत आलो, कारण मी स्वतः सुशिक्षित होतो, माझं घर सुशिक्षित होतं आणि तरी पराकुटीच्या मी अंधश्रद्धा होतो, मी स्वतः अंधश्रद्धा होतो. त्यामुळे इतरांविषयी बोलण्यापेक्षा मी स्वतःच विषयी बोलत असतो. ही जी आमची समजूत आहे ना ती चुकीची आहे. एवढाच फरक आहे की अडाणी माणसाची किंवा खेड्यातल्या माणसाची भाषा थोडी गावंढळ असते, अशुद्ध स्वरूपाची असते, कपडे जरा उबडधुबड स्वरूपाचे असतात, त्यांच्या अंधश्रद्धा उबडधुबड स्वरूपाच्या असतात. आम्ही मध्यमवर्गीय माणसं जरा पॉश राहतो, पॉश कपडे घालतो, जरा सुगंध वगैरे अंगावर छिडकतो, तर आमच्या अंधश्रद्धासुद्धा सुगंधी असतात, पॉश असतात, बाकी काही नाही, सेम लेवलच्या अंधश्रद्धा असतात. आतला माल एकच असतो. आता तर परिस्थिती आणखी बदललेली आहे. म्हणजे नव्या पिढीची आता काय करावं हा असा प्रश्न पडावा अशी परिस्थिती आहे. कारण किमान माझ्या काळामध्ये आम्हा विद्यार्थ्यांना ह्या गोष्टी थोड्याशा चुकीच्या आहेत, त्यांना प्रतिष्ठा नाही. म्हणजे भूत मांडणारी माणसं आहेत किंवा या पद्धतीच्या अंधश्रद्धा मांडणारी माणसं आहे, चमत्कार मांडणारी माणसं आहे, यांना प्रतिष्ठा नाही. बाबा, एक प्रतिष्ठा असणारा एक वेगळा भाग आहे. आता तर काय झालं, या सगळ्या गोष्टी इझिली इंटरनेटवर उपलब्ध असल्यामुळं आणि इंटरनेट हे कोणाच्याही हाती असल्यामुळं, कोणीही त्याचा वापर करू शकत असल्यामुळं, इंटरनेटच्या माध्यमातून जे येतं ते आधुनिक असतं, उत्तम असतं आणि ते वैज्ञानिक असतं, अशी सर्वसाधारण समजूत आजच्या पिढीची निर्माण झालेली आहे. त्यामुळे एकेकाळी आमच्या शालेय जीवनामध्ये आणि कॉलेज जीवनामध्ये ज्या पद्धतीनं प्लॅनचेटचं फॅड होतं त्यापेक्षा अलीकडच्या काळामध्ये हे प्लॅनचेटचं फॅड फार वाढलेलं दिसतं. आता प्लॅनचेट विषयीची कल्पना काय आहे? खरं म्हणजे ही बेसिक कल्पना पाश्चात्य कल्पना आहे, ही काही भारतीय कल्पना नाही प्लॅनचेटची. पण ती आपल्याकडे दीर्घ काळापासून, गेल्या 50-60 वर्षापासून पसरलेली कल्पना आहे. चित्रपटांच्या माध्यमातून आली असेल, इतर कोणत्या माध्यमातून आली असेल, पण आली. माझा पहिला एन्काउंटर त्याच्याशी कसा झाला, कॉलेज जीवनामध्ये शिकत असताना, मी MA ला असताना, नागपूर विद्यापीठामध्ये पोस्ट ग्रॅज्युएशनला शिकत असतानाची गोष्ट आहे. त्या काळामध्ये थोडंसं मी चळवळीतला नेता असल्यामुळे स्वाभाविकच एक दादागिरीचा एक टोन असायचा संपूर्ण कामाला. आणि आम्ही आमच्या परिसरातल्या मुलींना जी काही छेडखानी व्हायची त्याच्यावर बंदी आणण्याचा सारखा प्रयत्न करायचो. तर एक मुलगी माझ्याकडे तक्रार करत आली की तुमच्या शेजारच्या वर्गामध्ये बसणारा पॉलिटिकल सायन्सचा एक विद्यार्थी, मी इंग्रजी माध्यम म्हणजे मी इंग्लिश लिटरेचरचा विद्यार्थी, ती सायकोलॉजीची विद्यार्थिनी, ती येऊन मला तक्रार करत होते की हा सारखा मला त्रास देतो, रात्रंदिवस मागे मागे असतो. आम्हा सगळ्यांना इतकं आश्चर्य वाटलं, हा एकदम शामळू पोरगा, मान खाली घालून जाणारा पोरगा, हा कसा त्रास देतो? म्हणून त्याचं बखोडं पकडलं आणि त्याला विचारलं, तू असं कसा करतोयस रे, का तिच्या मागे लागला? नाही म्हणे, मी गांधीजींना प्रश्न विचारला होता. म्हटलं, कोण गांधीजी? महात्मा गांधी. म्हटलं, महात्मा गांधींना काय प्रश्न विचारला? नाही, मला ही मुलगी खूप आवडते, मी हिच्या प्रेमात आहे, हिचं काय करू? हिच्या मागे मागे लागू का? हिला पत्र पाठवू का? त्यांनी सांगितलं की नाही, मागे मागे लाग, तुला ती मिळेल. म्हटलं, महात्मा गांधी असं बोलले?
आता खरं म्हणजे त्या काळात मी अंधश्रद्धा होतो, जरी नेता असेल एका चळवळीचा, तरुण शांती सेनेचा आणि प्लस स्टुडंट जीवनामध्ये, आणि तरी पण दुसऱ्या बाजूने मी प्रचंड अंधश्रद्धा होतो. भूताखेतांवर माझी प्रचंड अंधश्रद्धा होती. तरी पण मला एक मात्र कळत होतं, कारण गांधीजींचा चांगला अभ्यास होता, त्याच चळवळीतला मी होतो, की महात्मा गांधी कोणत्याही माणसाला असं सांगणं शक्य नाही की या बाईच्या किंवा मुलीच्या मागे लाग. आणि म्हणून तुला कसं कळलं, तर त्यांनी सांगितलं मी प्लॅनचेट केलं. मग आमच्या हॉस्टेलवर जे प्लॅनचेट चालायचं तिथे जाऊन मी बसलो. माझ्यासमोर जेव्हा प्लॅनचेट करताना लक्षात आलं की वाटी एका बाजूने ढकलली जाते, ज्या मुलांनी ढकलत असावी असा माझा अंदाज होता त्याला उठवलं, दुसऱ्याला बसवलं, प्लॅनचेट पुढे जाईना. मग त्याच मुलाला बसवलं. मला कसं सुचलं अजूनही मला आश्चर्य वाटतं, जो नेहमी प्लॅनचेट करायचा आणि वेगवेगळ्या रूममध्ये जाऊन वेगवेगळ्या ग्रुपसोबत करायचा. साधी गोष्ट असते की एक वाटी घेतात, त्याच्या खाली काहीतरी पेटवतात, कधी कापूर पेटवतात, कधी वात पेटवतात, कधी मेणबत्ती पेटवतात, वाटी किंवा ग्लास त्यावर ठेवतात, खाली कागदावर ABCD पासून 1 2 3 आकड्यांपासून 10 आकड्यांपर्यंत म्हणजे 9 आकडे लिहिलेले असतात 0 पासून 9, आणि त्याच्यावरनं जसजशी वाटी फिरेल त्या त्या पद्धतीनं ते लेटर्स लावत राहायचे आणि त्याच्यातनं अर्थ काढायचे. असा त्याचा अर्थ आहे. आता हे प्लॅनचेट करताना जेव्हा वाटी किंवा तो ग्लास फिरायचा त्याच्यावरनं सहज लक्षात यायचं की कोणाचं बोट अधिक दबलं जात आहे, तो ढकलत असावा. म्हणून मला त्यावेळेस असं सुचलं की आता नेहमी करणार आहे त्याच्यासोबत प्लॅनचेट होताना त्याला उलटं बोट ठेवायला सांगितलं. चल उलटं ठेव, नखाच्या बाजूने ठेव. सगळ्यांनी नखाच्या बाजूने बोटं ठेवायला लागल्यानंतर स्वाभाविकच वाटी ढकलली जाईना, कारण त्याला थोडंसं तरी प्रेशर लागतं, त्याशिवाय ती ढकलली कशी जाणार. या पद्धतीने आम्ही ते प्लॅनचेट बंद पाडले. पण याचा अर्थ त्यावेळेस माझा भूतावर विश्वास कायम असून हे प्लॅनचेट बंद पाडले. हा एक प्रकार प्लॅनचेटचा सर्व दूर चालतो. मग याला थोडंसं आधुनिकीकरण करण्यात आलं. याचं एक शशिकांत खाडीलकर नावाचे एक अतिशय प्रसिद्ध गृहस्थ, मुंबईमध्ये त्यांचा प्लॅनचेटचा अतिशय मोठा धंदा होता. म्हणजे गुजरातमधनं येणाऱ्या माणसांकडनं लाखो रुपये ते घेत असत. यांना मी मोठ्या प्रमाणावर एक्सपोज केलं. गुजरातमध्ये मी खूप दौरे केलेले आहेत अंधश्रद्धा निर्मूलन या निमित्तानं, आणि त्यामुळे तिथल्या अनेक माणसांच्या कॉन्टॅक्टमध्ये मी होतो. त्यातनं तक्रार आली माझ्याकडे की एक जण प्लॅनचेटमध्ये खूप फसवला गेलेला आहे, आणि शशिकांत खाडीलकर खरं म्हणजे ते केंद्रीय सरकारी नोकरीमध्ये होते, मुंबईमधले होते, आणि ते या पद्धतीनं लोकांना फसवत आहेत. ते बॉल बेरिंगचं प्लॅनचेट करायचे. म्हणजे बदामाच्या आकाराचं एक छानपैकी त्यांनी बॉल बेरिंग खाली लावलेलं असं एक तयार करून घेतलेलं होतं प्लॅनचेट. त्यावर ते बोट ठेवायचे एक स्वतःचं. तीच पद्धती ज्यांच्या बाबत प्लॅनचेट करायचं आहे, म्हणजे ज्यांच्या नातेवाईकांना बोलवायचं कोणाला, त्यांना बोट ठेवायला लावायचे 1 किंवा 2 माणसाला, आणि मग ते बरोबर उत्तर द्यायचं. हे बॉल बेरिंग असल्यामुळे ते सहजतेनं मस्त फिरायचं. त्यांना मी मोठ्या प्रमाणात एक्सपोज केलं. ती स्टोरी लोकप्रभेमध्ये त्यावेळेस लिहिली, माझ्या पुस्तकांमध्ये ती स्टोरी आहे. तिसरा प्लॅनचेटचा प्रकार, हाही अतिशय प्रसिद्ध प्रकार म्हणून मी मुद्दाम सांगतोय. महाराष्ट्रामध्ये श्री नावाचं एक अतिशय प्रसिद्ध साप्ताहिक होतं. त्यावेळेस ते नंबर 1चं साप्ताहिक होतं. मी 1982 साली ही चळवळ सुरू केली. माझा पहिला गुजरातचा दौरा 83 साली झाला, आणि गुजरातमध्ये सुद्धा श्री होतं, ते गुजराती भाषेमध्ये होतं, आणि त्यामध्ये कव्हर पेजवर स्टोरी छापलेली होती, आम्ही छापलेत आत्म्याचे फोटो. परामानसशास्त्रातलं पहिलं संशोधन, जगातलं पहिलं संशोधन. आणि मी गुजरातच्या माझ्या दौऱ्यामध्ये सारखे लोक दाखवायचे ते अंक. हे पहा, तुम्ही म्हणता की सगळं खोटं असतं, भूतभीत नसतं, हे पहा आत्म्याचे फोटो. आत्मा आहे, आत्म्याचे फोटो आहे म्हणजे भूत आहे. आणि त्यामुळे मी परत आल्याचं इन्व्हेस्टिगेशन करायला सुरुवात केली, कारण ते श्रीचे जे साप्ताहिकाचे संपादक होते अरुण ताम्हणकर, ते माझ्या परिचित होते. आणि मग मी शोध घ्यायला सुरुवात केल्यानंतर मला असं लक्षात आलं की हे एका फोटोग्राफरनी दिलेले फोटो आहेत, सोमपुरा नावाचे. त्यांच्याकडनं मी मनोहरला नोकरीला असताना, पत्रकारितेमध्ये नोकरीला असताना त्यांच्याकडनं काही फोटो मी घ्यायचो. मी त्यांना जाऊन भेटलो, म्हटलं हा काय प्रकार आहे सगळा. कारण मूळ स्टोरी अशी होती की यांचा श्रीच्या मालकाचा भाऊ जो आहे तो वारलेला होता, आणि त्याच्या भूताला बोलावलं. स्टोव होता, स्टोवर तिघांनी बोटं ठेवली होती. त्यामध्ये भूता म्हणजे जे मालक होते त्यांनी बोट ठेवलेलं होतं, यांनी बोट ठेवलेलं होतं, ज्यांनी ते करून घेतलं प्लॅनचेट, एक विद्यानंद स्वामी नावाचे गृहस्थ, आणि तिसऱ्यांनी बोट ठेवलेलं होतं. आणि स्टोव उचलला जायचा आणि ठोके पडायचे. एक ठोका पडला